हा आहे माझ्या घराच्या इथला परिसर आणि आपल्याला तिथे समोर जायचं आहे. तिथून मयूरसोबत आपण इंटरव्ह्यूला जाणार खारघरला. आपल्याला हा रस्ता क्रॉस करून तिकडे जायचं आहे जिथे मयूर थांबला आहे. हा आपला ठाण्याकडे जाणारा हायवे आहे. आतमध्ये आमच्याकडे ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळे मयूर म्हटलं की मी तुला इथेच हायवेला पिकअप करतो, तू इथं बाहेर ये. त्याच्यामुळे आपण आता बाहेर आलो हायवेला. कुठं उभा राहिला आहे? कुठं लावले गाडी याने? अरे बापरे, एवढं पुढे इथं लावले मयूरने गाडी. एवढ्या लांब येऊन अचिन भाई क्या बात कर रहा है मयूर शेठ? ट्रॅफिक होतं ना लय, त्यामुळेच लेट झालं रे. मुख्य उगम पावतो त्या क्षेत्रातले आम्ही. डोंगर दऱ्यांचं सगळं आहे, तिकडे तुम्हाला नेटवर्क मिळणार नाही. त्याच्यामुळे तिथं हे असली तंत्रज्ञान किंवा या गोष्टींचा तिथं आम्हाला काही आमचा त्यांची संबंधच नाही. आमचं कामच ते असायचं की सकाळी उठा, कारण मी 10वी पर्यंत तिथे शिक्षण केलेलं आहे गावामध्ये. आणि सकाळी उठा आणि जो सकाळी तुम्ही निसर्गाच्या याच्यामध्ये जा, तो रात्री आम्ही घरी यायचो. त्याच्यामुळे निसर्ग काय आहे, एखादं झाड ते वाढण्यासाठी किंवा ते माझ्याशी काय बोलते, तिथले प्राणी असो, तिथले प्रत्येक गोष्ट माझ्याशी संवाद साधते. हा जो लळा लागतो ना, तो मला असं वाटतं खूप खूप म्हणजे त्याच्यामध्ये भावना आहे. कुठेतरी हा शहरामध्ये नक्कीच नक्कीच खूप विरघळत चाललाय. खूप तरुण मुलं अशी आहेत की खूप म्हणजे विसरत चालले हा लढा जो आपण नक्कीच बघितलाय आपल्या क्षेत्रातून, आपल्या गावातून. त्याच्यामुळं असं झालं की नंतर शहरामध्ये आल्यानंतर मी जेव्हा त्या गोष्टी इकडे पाहायला लागलो, असं नाही की शहराच्या आजूबाजूला काही नाहीये. नॅशनल पार्क सारखा एवढा हरित पट्टा तुम्ही आरेचा वगैरे घ्या, मी तिथे देखील त्या गेलो, तिथे देखील व्हिडिओ बनवले. पण कुठंतरी असं वाटतं की आज हे आपण नष्ट करतोय. आज मुंबईच्या मधून जाणारी ही मिठी नदी, तुम्ही जर अक्षरशः तिची अवस्था जाऊन पाहाल, अक्षरशः काहीतरी 2,5-3 हजार कोटी रुपये खर्च केलेले आहेत, तरीही देखील ती नदी आम्ही पूर्ण याच्यावर घेऊन येऊ शकत नाही. कारण याचं एकच आहे, तिच्या आजूबाजूला असणारे सगळे अनधिकृत उद्योगधंदे आणि अनधिकृत राहणाऱ्या झोपडपट्ट्या. कारण मुंबई म्हटली की सगळी झोपडपट्टी सगळा भाग आहे आणि त्याचं मग मलपाणी असेल, त्याचा कचरा असेल, कंपन्यांमधलं सांडपाणी असेल, प्रत्येक गोष्ट त्या नदीमध्ये येते. आणि याच्यामुळं काय होतंय, हळूहळू नदीचा जो खालचा गाळ आहे त्या गाळाची एक एक लेअर वाढत चालली. आणि याच्यामुळे मुंबईचे तुंबण्याचा प्रकार जो घडतोय ना, तो हाच याचं कारण मूळ हेच आहे. आणि त्याच्यामुळे मला नेहमी असं वाटतं की आपल्या आजूबाजूला असणारा निसर्ग जर आपण जपू शकणार नसू, तर मला असं वाटतं तो इतिहास द्या सोडून, तो तर जपेल तेव्हा जपेल, पण माणूस जात येत्या 50 वर्षांमध्ये टिकेल की नाही हे आपण सांगू शकत नाही. कारण ज्या प्रकारे सगळ्या नैसर्गिक आपत्ती आज प्रत्येक शहरांवरती, प्रत्येक भागावरती येत आहेत, हे पाहता असं वाटतं की काहीतरी 2050ला अंटार्क्टिका खंडामध्ये बर्फ वितळण्याचं प्रमाण वाढलं, त्याचा भाग समुद्रामध्ये समुद्राची पातळी वाढणार होणार आहे. याचा अर्थ समुद्राची पातळी जर वाढली तर मुंबई ही समुद्राच्या समांतर भागामध्ये आहे. जर त्याची पातळी वाढली तर आपसुकच मुंबईचा काही भाग पुन्हा बुडण्याची शक्यता आहे. या गोष्टी आम्ही जेव्हा एक सामान्य नागरिक म्हणून त्याच्याकडे पाहू, आज आपलंही कर्तव्य आहे प्रत्येक ठिकाण स्वच्छ ठेवण्याचं. आज आपणच घाण टाकतो ना, सरकार येते घाण टाकण्यामध्ये नाहीये. प्रत्येक गोष्ट सरकारला दोषी ठरवण्यात काही अर्थ नाही. मावळे म्हणून आपले कर्तव्य आहे. बरोबर आहे. आपली भूमी स्वच्छ ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. अगदी बरोबर. मित्र, आत्ताच मी जस्ट घरी आलोय इंटरव्ह्यू देऊन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा हेतू, तोही माझा मित्र होता ज्याने माझा इंटरव्ह्यू घेतला, विक्रम जाधव म्हणून. द हिटमॅन टॉक्स हा त्याचा चॅनल आहे यूट्यूबचा, अवश्य जाऊन पहा.
आमचा एक प्लॅटफॉर्म किंवा आमचा काम करण्याचा उद्देश आमचा एकच आहे की जे असे तरुण आहेत, आता ज्या प्रकारे तरुण सगळे काम करत आहेत, त्यांना फक्त आणायचं, त्यांना बोलतं करायचं. आजपर्यंत आपण ऐकलं असेल, अनेक राजकारणी लोक असतील, अनेक समाजसेवक मोठे मोठे असतील, आजपर्यंत आपण फक्त त्यांनाच पाहत आलोय. पण त्याच्या पलीकडेही सामान्यातल्या सामान्य माणसातली ही जी अशी माणसं आहेत ती सगळी एकत्र करणं, त्यांना एका प्लॅटफॉर्मवरती आणणं आणि त्याच्यानंतर पुढची दिशा येणाऱ्या, माझं एकच आहे, येणाऱ्या तरुणांना किंवा येणाऱ्या पिढीला आपल्याकडून काहीतरी चांगलं जावं, हा उद्देश फक्त आमचा आहे. आणि जी माझ्या मित्राने पॉडकास्ट चालू केलं आहे त्याचाही उद्देश आमचा एकच आहे की अशी जी लोकं आहेत त्यांचा इंटरव्ह्यू घेणं, त्यांना विचारणं. कारण जेन्युअनली काय होतं, मोठे मोठे न्यूज चॅनल जे पडद्यावर ज्या मोठ्या जे रूपामध्ये येतात, जे पुढे येतात, फोकसमध्ये असतात, तेवढ्यानंच घेतलं जातं. पण पडद्याच्या मागची जी लोकं असतात, जी खरोखर समाजामध्ये ज्यांचं एक वेगळं स्थान असतं, फक्त ते आपल्यापर्यंत पोहोचलं जात नाही, अशा सगळ्या लोकांना आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम द हिटमॅन टॉक्स या आपल्या एका प्लॅटफॉर्मवरून आपण सगळे करणार आहोत. आणि जो माझा इंटरव्ह्यू तुम्ही पाहिला असेल, मला फक्त जे सांगायचं होतं ते फक्त मी सगळं मनापासून सांगितलेलं आहे की ते आपल्याला करायचं आहे, तसं आपल्याला घडायचं आहे आणि ते इथून पुढे झालं पाहिजे, एवढंच आपल्याला फक्त सांगायचं आहे. तुम्ही आवर्जून तो व्हिडिओ पहा आणि त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आपल्या देखील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती माझ्या गावच्या व्हिडिओ, माझे स्वतःचे व्लॉग्स आणि खूप सारी माहितीशीर इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी मी तुम्हाला नेहमी देत राहीन. तुर्तास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा की माझी इंटरव्ह्यूमध्ये जे काही मी बोललो ते तुम्हाला कसं वाटलं. भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत. सध्या गावाला एक थोड्या दिवसामध्ये मी जाणार आहे. ते गेल्यानंतर तुम्हाला गावची देखील चांगली चांगली व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवेन. चॅनलला सबस्क्राईब करायलाच, लाईक करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुर्तास मित्रांनो, खरंच मनापासून आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.